आज मी खेकड्याचा रस्सा करणार आहे। अगदी साधा, सोपा आणि पटकन होणारा कमी साहित्य वापरून। इथे मी मोठ्या नांग्या सेपरेट ठेवलेल्या आहेत, छोट्या नांग्या सेपरेट ठेवलेल्या आहेत आणि मधला भागही सेपरेट ठेवलेला आहे। छोट्या नांग्याचा मी रस्सा करून घेणार आहे। आलं लसूण खोबरं कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे। घरचं काळं तिखट, हळद, धना पावडर आणि कांदा लसूण मसाला घेतलेले आहेत। छोट्या नांग्या आपण मिक्सरला फिरवून त्याचा स्टॉक करून घेणार आहे रश्श्यासाठी। मिक्सरमध्ये मी छोट्या नांग्या घालून घेतलेल्या आहेत। फिरवून घेतल्यानंतर पाणी घालून परत एकदा पेस्ट केलेले आहे। पाणी घालून त्याचा स्टॉक काढून घेतलेला आहे आणि एका पातेल्यामध्ये ओतून घेतलेला आहे। त्याचप्रमाणे मी परत एकदा छोट्या नांग्या घालून घेतल्या मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये। पाणी घालून त्याची पेस्ट केलेली आहे। परत पाणी घालून त्याचा स्टॉक एका पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे। अशा पद्धतीने मी 2 ते 3 वेळा छोट्या नांग्या मिक्सरला फिरवून त्याचा स्टॉक काढून घेतलेला आहे। आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे त्याप्रमाणे आपण पाणी घालून घ्यायचं आहे। दुसऱ्या पातेल्यामध्ये एक मी मोठी चाळणी ठेवलेली आहे आणि मिक्सरमधून आपण जो छोट्या नांग्यांचा स्टॉक काढला होता छोट्या नांग्यांपासून, तो स्टॉक मी एका मोठ्या चाळणीने अशा पद्धतीने गाळून घेतलेला आहे। त्यामुळे चोथा बाजूला होतो, त्याची कवचं बाजूला होतात, रश्श्यामध्ये कचकच लागत नाही। अशा पद्धतीने सर्व स्टॉक मी चाळणीने चाळून घेतलेला आहे, व्यवस्थित गाळलेला आहे आणि स्टॉक बाजूला केलेला आहे। अशा पद्धतीने जो चोथा होतो तो आपण धुवून घ्यायचा आहे व्यवस्थित पाण्याने। आपल्याला जेवढा रस्सा ठेवायचा आहे त्या पद्धतीने आपण पाणी घालून घ्यायचे आहे। आलं लसूण खोबरं कोथिंबीरीचं वाटण, त्यामध्ये घरचं काळं तिखट, कांदा लसूण मसाला, धणा पावडर, मीठ हे सर्व मी त्यावर घालून घेतलेलं आहे। एका मोठ्या पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलं। आलं लसूण खोबरं कोथिंबीरीची पेस्ट आणि त्यावर जे मसाले काढले होते, घरचा मसाला, धना पावडर, कांदा लसूण मसाला हे सर्व मी घालून घेतलेलं आहे। परतून घेतला व्यवस्थित वाटण 1 मिनिट कमी गॅसवर। त्यानंतर खेकडा घालून घेतलेला आहे आणि गॅस कमी करून 2 ते 3 मिनिट मंद गॅसवर खेकडा व्यवस्थित मसाल्यांमध्ये परतून घेतलेला आहे। व्यवस्थित परतून घेतलं की जो छोट्या नांग्यांपासून आपण स्टॉक काढला होता तो स्टॉक घालून घेतलेला आहे। उकळी येऊ दिली छान, मीठ घालून घेतलेलं आहे आणि गॅस कमी करून झाकण देऊन एक 10 मिनिटे मी खेकडा शिजवून घेतलेला आहे। अशा पद्धतीने खेकड्याचा रस्सा केला तर अगदी छान होतो।